तर सगळ्यांना नमस्कार। आणि आजची आठवण असा माझी ती म्हणजे सरस्वती पूजन विषयी। आज असं सरस्वती पूजन तर दरवर्षी जेव्हा सरस्वती पूजन असतं तेव्हा माझ्या मनात लहानपणीचे खूप अशा आठवणी येतात। कारण लहानपणी आमच्यासाठी शाळेतल्या मुलांना सरस्वती पूजन हे मोठंच सोहळं असायचं। मी मराठी शाळेत 1ली ते 7वीपर्यंत होते तेव्हा खूप अशी मजा केली सरस्वती पूजनासाठी। कार्यक्रमांची खूप रेलचेल असायची, किती भाग घेशील तेवढे कमी। आम्ही 5-5, 6-6 ह्याच्यात पण नाचांमध्ये पण भाग घ्यायचो तेव्हा। तर नाच गाणी वगैरे आणि 1 महिना आधी सरस्वती पूजनच्या बरोबर आमची प्रॅक्टिस सुरू होई। अभ्यास काय नाही, जी मुलं नाही कार्यक्रमांमध्ये भाग घेणार त्यांची अभ्यास करायचं त्यांनी आणि आम्ही मस्तपैकी कार्यक्रमाची प्रॅक्टिस करायची। तर कार्यक्रम होते तर मी सुद्धा भाग घेतलेला आहे आणि नाच वगैरे पण झाले। आणि पहिलाच आमचा एक गाणं होता तर त्याच्यात मी समूहगीत होतं समूहगीत आणि त्याच्यात होतं मी मुख्य आणि माझ्या मागणं कोरस वगैरे ते असायचं। तर माझ्यावर होती मोठी जबाबदारी, त्याच्यात आवाज व्हायचं बरं होतं, त्यामुळे वासरात लंगडी काय शाणी म्हणून तसा माका मुख्य गायिकाच म्हणा केलेला होता आणि बाकीची मुली होते ते कोरसमध्ये म्हणतली असं होता। तर भरपूर प्रॅक्टिस झालेली होती, व्यवस्थित जमत होता आणि बाईंनी माका एक कानमंत्र दिलेलो। अगदी शेवटपर्यंत मी एकच चूक करत होते, ती म्हणजे मी समोर बघत नव्हते, अंतराळात बघून असा हवेत बघून मी गाणं म्हणत होते। गाणं एकदम परफेक्ट येत होता आणि माझ्यावर जबाबदारीची खूप मोठी जाणीव असल्यामुळे मी खय चुकताच म्हणे ह्याच्यावरच माझं लक्ष होतं। प्रेझेंटेशनचं काय आता ह्या काळात म्हणतात प्रेझेंटेशन, त्याच्यावर माझं अजिबात लक्ष नव्हतं। अभ्यासू मुलीप्रमाणे मी खय चुकता का नाही, कारण मी चुकले तर माझ्या मागची चूक तरी ही एकच माका फक्त तेव्हा कळा होता आणि त्याप्रमाणे मी स्टेजवर गेलो। आम्ही मस्तपैकी पडदो उघडलो, स्टेजवर गेलो, मस्त गाणं म्हटलं, सगळीजणं अगदी हसत खेळत गाणं म्हणत होते मस्तपैकी इकडे तिकडे बघून आणि मी मात्र अंतराळात बघून सालाबादप्रमाणे मी अंतराळात बघून व्यवस्थित अगदी गाणं पार पडलंय आणि टाळ्यांचं कडकडाट झालं। आमका काहीतरी 1-2 बक्षिसं वगैरे चांगल्यापैकी मिळाली आणि मी इलय पडद्यातून असा आमच्या त्या रूममध्ये, आमच्या वर्गाच्या एक बाहेर रूम होतो स्टेजच्या, तिकडे गेलं। तिकडे आमचे बाई शाबासकी वगैरे देव उभे असायचे, मुलांका प्रोत्साहन देव वगैरे, आणि आम्ही गेलो आपले हसतच गेलो आणि आमचे जे बाई होते शिक्षिका ते ठापकन माझ्या गालावर एक ओढून दिले आणि थप्पड। अरे बापरे, असं गाल तेव्हा चुरलं माझं, पण माझं कायच कळलं नाही, मी होते धुंदीत, खूप अभिनंदन झालेलं गाण्याचं। त्यामुळे तर बाईने मला सांगितले नाही तेव्हा की मी कशात मारलंय तुका, तर सांग कशात मारलंय। तर नंतर माझ्या डोळ्यात टॉर्च पेटली की बाईने मला 10 वेळा बजावून सांगितलं, अगदी जाताना स्टेजवर पाऊल ठेवण्यापूर्वी पण सांगलेला होता की तू गाणं समोर बघूनच म्हणायचं, प्रेक्षकांमध्ये बघूनच म्हणायचं, तरच ते खरं गाणं। हे एवढं असून सुद्धा शेवटी मी मॅडासारखे केलंय, अंतरात म्हटलंय गाणं। मग त्या गाण्याचं माका एवढं अभिनंदन होऊन सुद्धा बक्षीस वगैरे मिळून सुद्धा आनंद उपभोग केलो नाही, कारण त्या काळात असं होतं की आपण किती चांगला करतो आपण ह्या नसायचं, आपल्या त्या बाईंका किंवा आपल्या गुरुजींका आवडतं की नाही ह्या महत्त्वाचं असायचं आम्हा विद्यार्थ्यांसाठी। तर आताच्या काळात तेवढा काही दिसणार नाही मला, पण ती जी थप्पड होती बाईंका, मी त्या कसं म्हणत असे सॉरी, तसं मी सॉरी म्हटलंय बाईंका। मला खूप वाईट वाटलं, कारण बाईंच्या मनातनं मी उतरले म्हणजे असं उतरले नाही, पण त्या गाण्याचा होता तो परफॉर्मन्स होतो तो, त्यामुळे मी तेवढ्यासाठी तरी उतरले। पुढे माझे अजून होतेच कार्यक्रमात भाग, त्यामुळे मी आता मग बाईनीच माझ्या जवळ घेतले, डोळ्यातनं पाणी पुसल्याने आणि परत मात्र हे लक्षात ठेव, कधी पण पुढे गाणं म्हणशील तेव्हा प्रेक्षकांमध्ये बघूनच म्हणायचं। मी बाईंचा नमस्कार केलंय आणि थैसून पळालंय, पण ते मात्र लक्षात अजून तेव्हाचे शिक्षक असे होते परफेक्शन त्यांना हवं, त्यामुळेच आम्ही सुधारलं अशी आमचं वाटतं। तर ही माझी एक सरस्वती पूजनाची गोळच म्हणान अशी आठवण होती। धन्यवाद।